मराठा करिअर अकॅडमी सावंतवाडीच्या 4 विद्यार्थ्यांची भारतीय सैन्य दलात निवड झाली आहे। पोलीस परेड मैदान येथे या निमित्तानं मराठा करिअर अकॅडमीकडून गुलाल उधळत व पेढे वाटत मोठा जल्लोष करण्यात आला। निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा हारो फेटे घालत सत्कार करण्यात आला। भारतीय सैन्य दलात कारिवडे गावच्या मंथन एकनाथ जाधव, प्रणव उमेश भालेकर, इन्सुलीचा बाळा रामचंद्र सावंत तर केरगावच्या कौशल महादेव देसाई याची निवड झाली आहे। याबद्दल संचालक बापू रवींद्र परब यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय। या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन भाऊ सावंत, राहुल परब, विशाल मोहिते यांचं लाभलंय। यावेळी संचालक बापू सावंत, महेंद्र सावंत, देवदास सावंत यांच्यासह मराठा करिअर अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते। मराठा अकॅडमी सावंतवाडीमधून 4 मुलांची निवड झालेली आहे। कौशल देसाई, बाळा सावंत, प्रणव भालेकर आणि मंथन कांबळे, दोघंही कारुड्यात आहे, एक इन्सुली आणि एक दोडामा। निवड झाल्याबद्दल तसेच आमचे सर मराठा अकॅडमीचे ह्यांचा पण मला खूप म्हणजे आल्यापासून खूप सपोर्ट, त्यामुळे त्यांच्याच आशीर्वादाने आणि घरातल्यांच्या आशीर्वादामुळे मी ह्या स्तरावर पोहोचलो असं मला वाटतं। धन्यवाद। इथले 4 विद्यार्थी भारतीय सैन्य दलात भरती झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार। त्यांची कष्ट, मेहनत आणि सातत्य हे एवढं होतं की त्यामुळे त्यांना हे यश प्राप्त झालं आहे। नक्कीच त्यांचं हे यश या सर्व मराठा अकॅडमीच्या मुलांसाठी प्रेरणादायी ठरेल या आशा बाळगतो।